त्याला छंद कोण आता आता रेकॉर्ड करतात ते कशी छान वॉइस जर उरले छंद कोण नाव आहे सांगा नाव आहे तो सांग रे मामा घालता कोपो त्याने अनेक त्या कशी करी रे त्यानक मका मामा घाल ना तुका त्याने तानूची काय गाली म्हण कशी म्हणते आले आपाश म्हण अरे बोल तो आपाश म्हण गलता मामा गलता उगी गलता अरे बोलू रे ते अयो चूप रे आपाश म्हण उगी म्हण बोन कशे का तुका त्यानं बरं शिकत त्या राव घालता राबा आईले घालता पंकज ऐकतवा आता घेऊ का हा कशी तिथं गुल्ल पुप्पुती निमित्त अयो कधी आता घेत बळा घे का घे वचून गिदोन